नमस्कार. गोमंतकमध्ये मी काव्या तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत करते. 20 नोव्हेंबरपासून गोव्यामध्ये आंतरराष्ट्रीय चित्रपट महोत्सवाला म्हणजेच इफ्फीला सुरुवात झाली आहे आणि इफ्फीमध्ये गोव्याने आपली विशेष जागा निर्माण केली आहे. गोव्यातील एकूण 7 स्क्रीनिंग इफ्फीमध्ये दाखवले जाणार आहे, ज्यामध्ये 6 शॉर्ट फिल्म्स आणि एक इंडियन पॅनोरमामध्ये मूवी दाखवली जाणार आहे. तर या 6 शॉर्ट फिल्म्सपैकी एक शॉर्ट फिल्म आहे द व्हाईट ड्रीम. द व्हाईट ड्रीमचा दिग्दर्शक हा आपला मधलाच आहे. तर आज आपण त्याच्याशीच गप्पा मारणार आहोत, त्याचा पूर्ण प्रवास जाणून घेणार आहोत. द व्हाईट ड्रीमचा दिग्दर्शक वैभव नाईक आपल्यासोबत आहे. वैभव, तुझं खूप खूप स्वागत गोमंतकमध्ये. आणि तर तुला पहिल्यांदा विचारायचं आहे की तुझी शॉर्ट फिल्म इफ्फीमध्ये सिलेक्ट झाली आहे, त्याबद्दल तुला काय वाटतं आहे? बेसिकली खूपच आनंदाची गोष्ट आहे आमच्यासाठी, कारण माझी फर्स्ट फिल्म आहे जी मी लिहिली होती, सर्वात अगोदर लिहिली होती ती. आणि त्याच्यानंतर आम्ही जी फिल्म केली, एक्सपेक्ट नव्हतं की इफ्फीला सिलेक्ट होणार म्हणून, पण झाली, तर सगळ्यांना तेच आनंद आहे. ओके. तुझी फिल्म सिलेक्ट झाली त्याबद्दल तुझं खरं तर मनापासून तुझं अभिनंदन. मला जाणून घ्यायचं आहे की इफ्फीमध्ये शॉर्ट फिल्म सिलेक्ट होण्याची प्रोसेस काय आहे नेमकी प्रोसेस म्हणजे रजिस्ट्रेशन करावं लागतं ते, मग त्याच्यानंतर ते फिल्मचे BTS वगैरे मागून घेतात. फिल्म कधी शूट केली, कशावर फिल्म आहे, सिनॉप्सिस वगैरे, डिरेक्टर्स नोट, हे सगळे लिहून म्हणजे त्यांना अगोदर पाठवायचं असतं. मग त्याच्यानंतर ज्युरी राऊंड असतो, तिकडे ते बघतात फिल्म आणि त्याच्यानंतर सिलेक्ट होते फिल्म इफ्फीला. ओके. ज्या वेळेला तुला समजलं की तुझी फिल्म इफ्फीमध्ये सिलेक्ट झाली आहे, तर तुझ्या भावना काय होत्या त्यावेळेच्या? त्या दिवशी मी एक प्रोग्रॅमला होतो पोंडा राजीव कला मंदिरमध्ये, आणि मला एक मेल आलं की आपली फिल्म इफ्फीला सिलेक्ट झाली. मी तिकडेच नाचायला लागलो. ओके. आणि त्याच्यानंतर मी सगळ्या टीमला लगेच कॉन्टॅक्ट केला आणि त्यांना सांगितलं की फिल्म इफ्फीला सिलेक्ट झाली आहे. तर सगळ्यात मोठं म्हणजे कसं झालं की प्रेरणा पालेकर, तिला जेव्हा कॉल केला, तिला सांगितलं की फिल्म इफ्फीला सिलेक्ट झाली, तिचं रिॲक्शन होतं की व्हॉट, म्हणजे की हे तिला पण कोणाला एक्सपेक्टेशन्स नव्हते की होणार म्हणून, कारण भरपूर काम राहिलं होतं. आमचं साऊंडचं काम चालू होतं तेव्हा, साईड बाय साईड पोस्ट प्रोडक्शन्स पण चालू होते, पोस्टरचं पण काम चालू होतं. पण टाईम आम्हाला खूपच कमी भेटला होता त्यावेळेला. सो लगेच आम्ही ते कंप्लीट करून पाठवली फिल्म. द व्हाईट ड्रीम ही शॉर्ट फिल्म नेमकी काय? द व्हाईट ड्रीम म्हणजे आपण जेव्हा स्वप्न बघतो ते धूसर दिसतं बघ आपल्याला, आपलं व्हाईट काहीतरी कलरच, कम्प्लीट क्लिअर विजन दिसत नाही. सो त्याच्यावरती, आणि मेन दुसरं म्हणजे ते मेंटल इश्यूवरती आहे. ओके. एक मेंटल डिझॉर्डर, ज्याच्यात 2 फिमेल कॅरेक्टर्स आहेत, त्याच्यापैकी एकाला मेंटल डिझॉर्डर असतो तो, मग तो दुसऱ्याला त्रास करायला लागतो. मग ॲट द एंड असं कम्प्लीट ट्विस्ट आहे की लोकांना म्हणजे शॉक होतो की हे काय बघितलं आम्ही, स्वप्नच होतं की खरं होतं ते. ओके ओके ओके. तू ह्या शॉर्ट फिल्मचा डिरेक्टर पण आहेस आणि रायटर पण आहेस, तर तुला ही कन्सेप्ट कशी सुचली नेमकी? बेसिकली मला मेंटल इश्यूज वाचायला किंवा स्टडी करायला आवडतात. आणि असं वाचता एक दिवस मला ते डिझॉर्डर वाचला मी, आणि मला आवडलं की याच्यावर काहीतरी करू शकतो आम्ही. आणि असंच बसलो, मग त्याच्यावर अजून रिसर्च केलं, मग थोडे डॉक्टर्सला भेटलो जाऊन, पण मित्रांशी डिस्कस केलं कसं काय असतं ते. मग त्याच्यानंतर कंप्लीट प्लॉट आला डोक्यात, मग लिहून काढली लगेच. ओके. साधारण या प्रोसेसला तुला किती वेळ गेला, म्हणजे लिहिण्यापासून शूट करण्यापासून पोस्ट प्रोडक्शन या सगळ्याला किती वेळ गेला तुझा? शूट करायला आम्ही रोज म्हणजे सगळे बिझी असायचे आपल्या कामात. सो आम्ही सॅटर्डे संडे भेटायचो, रिहर्सल करायचो, परत घरी जायचो. असं करता 1-1.5 महिना मी फक्त रिहर्सलच केली ऑन लोकेशन. त्याच्यानंतर शूट चालू केली. शूट म्हणजे रिहर्सल झाली होती म्हणून लगेच शूट झाली आपली ती. शूट केली म्हणजे लिहायला परत लिहिली. त्याच्यानंतर मित्रांशी बोललो, त्याच्याशी डिस्कस केलं की अजून काय करू शकतो आपण, कसं काय कट करायचं, कसं काय ॲड करायचं, कसे ट्विस्ट आणायचे त्याच्यात, ते झालं. मग त्याच्यानंतर एडिटिंग डिपार्टमेंट, ते तर वेगवेगळी टीम होती. एडिटिंग केल्यानंतर कलर करेक्शन दुसऱ्यांनी केलं आहे. मग अजून साऊंडचे डिपार्टमेंट होते तिकडे. मग म्हणजे कमीत कमी त्याच्यासाठी 1 महिना गेला, 1-1.5 महिना त्याच्यासाठीच गेला. शूटला 1 महिना, रिहर्सलला 1.5 महिना, तसं. ओके. द व्हाईट ड्रीमचे सगळे कलाकार गोव्यातलेच आहेत, म्हणजे पूर्ण क्रू असेल तुझा, टेक्निशियन्स असतील, सगळे गोव्यातलेच आहेत की कोणी बाहेरचं पण आहे याच्यामध्ये? आमच्या जो DOP आहे आपला आदित्य पाटील, तो पुण्यात शिकतोय सध्या. तो तिकडे आला होता, तो शूटला, स्पेशली शूटलाच आला होता. तो शूट झाल्यानंतर परत गेला. तर त्याला जेव्हा सांगितलं तो परत येतोय, इफ्फीसाठी परत येतोय. सो FTI मध्ये शिकतोय तो, आदित्य पाटील. ओके.
द व्हाईट ड्रीम शूट करत असताना तुझं आता मला अनुभव सांगितलास, ती प्रोसेस सांगितलीस, या प्रोसेसमधला तुझा एकंदरीत तुला काय अडचणी आल्या का, किंवा काय तुझा अनुभव होता असा? कारण मी त्याच्यातच होतो, ते डिझॉर्डरमध्ये होतो. 2-3 वेळा असं रात्री मला ते भास व्हायला लागले की खरंच कोण आहे का माझ्यासोबत इकडे. ओके. मी घाबरायला लागलो, म्हणजे ते डोक्यातच होतं माझ्या म्हणून. आणि दुसरं म्हणजे पाऊस म्हणजे पावसामध्ये आम्ही एकच आउटडोअर लोकेशन आहे, त्याच्यात आम्ही सेट करायचो आणि पाऊस यायचा. म्हणजे टेकला जायचो आणि पाऊस, परत वाईप आउट करून परत सगळं क्लीन, परत सेट, परत असं करतं ते एकाच सीनासाठी. म्हणजे 2-3 दिवस त्याच्यासाठीच गेले. ओके. एवढंच अडचण आहे. बाकीचे ॲक्टर्स म्हणजे एवढे चांगले होते की त्यांच्याशी रिहर्स करून ते द्यायचे जे पाहिजे आम्हाला ते. ओके. आता तुझी शॉर्ट फिल्म आम्ही इफीमध्ये पाहणार आहोतच. तुझे अजून कुठले प्रोजेक्ट्स आहेत जे मला भविष्यामध्ये आम्हाला आमच्या प्रेक्षकांना पाहायला मिळतील? काय सांगशील त्याबद्दल? ते मलाही माहीत नाही, कारण लिहितोय, चालू आहे आणि ट्राय करणार काहीतरी वेगळं द्यायला लोकांना. वैभव, तुझं पुन्हा एकदा मनापासून अभिनंदन आणि संपूर्ण गोमंतक परिवाराला तुझा खूप खूप अभिमान आहे. तर मंडळी, याबद्दल तुम्हाला एक महत्त्वाचा मुद्दा मला सांगायचा आहे की ज्या 6 शॉर्ट फिल्म्स, गोव्याच्या 6 शॉर्ट फिल्म्स ज्या इफीमध्ये दाखवल्या जाणार आहेत, त्यांच्या सिलेक्शन प्रोसेसमध्ये इंडियन पॅनोरमाच्या कमिटीपैकी 3 ज्युरी मेंबर्सचा सहभाग होता आणि द व्हाईट ड्रीमचं 23 तारखेला स्क्रीनिंग होणार आहे. त्याचबरोबर इफ्फीचे ज्या लेटेस्ट अपडेट्स आहेत ते पाहण्यासाठी तुम्ही आमच्या वेबसाईटला, यूट्यूब चॅनलला आणि सोशल मीडियाला भेट देऊ शकता. या अशा अपडेट्ससाठी वाचा गोमंतक, पहा गोमंतक. धन्यवाद.